हाय फ्रेंड, कसे सगळे मजेत ना? तर आम्ही पण आज खूप खूप मजेत आहे ना देऊ, कारण की आम्हाला आज इतकं खेळायला भेटलंय ना की सांगू शकत नाही. काय हसतो अरे, आत्ता बघा त्याने अभ्यास करायला घेतलाय. आज दिवसभर नुसती फुदड्या मारते दोघं पण, कारण की कालपासून आमच्याकडे जरा पाऊस कमी झालाय आणि आज तर अजिबातच नाही ना रे, थोडा झाला ना पाऊस. आज चांगली मजा झाली. जय इकडे जय ने बघा आमच्या काय घेतले. 24 तास जय दाखव वाईट का वाजवायला. हो हो, आज मस्ती मज्जा केली ना. गाण्यामध्ये बोल हे करायचं वाजवायचं. तर आज आम्हाला स्वयंपाकात पण आराम आहे. काय हो, आज स्वयंपाकात आराम आहे ना? का बर सकाळी बनवून ठेवलं काय म्हणता हो? असं नाही, पाहुणे आले ते पाहुणे आले सांगा बरं. जास्त कमी स्वयंपाक होतोच ना, वाटतच ना, मग कमी नाही पडला पाहिजे. शिल्लक राहिलं तरी चालेल, कमी नाही पडलं पाहिजे. तेच सांगतोय ना, सकाळी पाहुणे आले म्हणून जरा जास्त झाला. तेल मॉलिश वगैरे केली बघा कसं काय हायत गेले नाही पाहिजे ना त्यासाठी. तर काही स्वयंपाक नाही त्यामुळे आज निवांतच आहे. आणि सकाळचाच होता, सकाळी पनीर वगैरे बनवलं होतं, डाळ भात. आता फक्त गरम गरम भात लावलाय. काय आणताय हॉटेलमधन? हॉटेलमधन नको, हॉटेलमधन आम्ही आमची चांगली एकदम मज्जा झालेली आहे हॉटेलमधन. काजू आम्ही काय सुशक्षित काय म्हणतात अडाणी आहोत, कारण की एकदा आम्ही मलाई कोफ्ता आणला, आम्हाला माहीतच नाही, दिसलं नाव आलो घेऊन. एकानेही खाल्ली नाही भाजी ना रे, फक्त पप्पाने खाल्ली. पप्पाने ती खाल्ली, आता आणलंय म्हणलं कशी पण संपवायला लागेल. त्यामुळे अरे ती मलाई कोफ्ता कसं आहे माहिती का, भाजी चांगली होती पण कसं आहे आता तुम्ही कधी खाल्ली नाहीये, मी पण कधी खाल्लेली नाहीये. आणि आपल्याला कसं आपलं साधं जेवण खायची सवय, घरी बनवलेलं. हा घरी बनवलेलं, त्याच्यामुळे ते टेस्ट. कसं आता हॉटेल मधले भाजी म्हटलं की कसं इमॅजिन करतो, मस्त पैकी तरी लाल भडक. तर ते मलाई कोफ्ता तो होता एकदम दूध असले दुधासारखा. हा थोडीशी गोडसर असल्यामुळे ते कुणी खाल्लं. त्यामुळे मग आमची खायची सवय असल्यामुळे ते व्यवस्थित टेस्ट. पोरांना पण कसं तिखट तर खात नाही, पण हॉटेलची भाजी म्हटल्यावर कशी त्यांना पाहिजे लाल थोडीशी असं. त्यामुळे डब्बा खोलता क्षणी पोरांनी तर नको नकोच बोलले, कारण थोडस अशी व्हाईट व्हाईट होती ना, त्याच्यामुळे ते अगोदरच मग हे झालं. त्यांची काय चूक नाही, हॉटेलवाल्यांचं काय नाही, जेवण मस्त होतं. आमची अडाणीपणा नडला आम्हाला. माणूस कसा मेंटली अगोदरच हे इमॅजिन करून बसतो ना, असं होईल असं असल तसं असल, पण तसं नाही झालंय की माणूस खचला जातो. आपण जे हे इमॅजिन करतो की उद्या आपण हे हे करायचं, ते उद्या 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 आपण ते करतच नाही. आम्ही नुसतं म्हणतो उद्या आम्ही खूप अभ्यास करणार, पण आम्ही करतच नाही. असं असतंय ते, आपण जसं इमॅजिन करतो तसं नाही झालंय की माणूस थोडासा डिस्टर्ब होतो. अन्नाला नाव नाही ठेवलं पाहिजे, पण ते आवडलं नाही आम्हाला, बस एवढं. भाजी मस्त भारी होती, पूर्ण त्याच्यामध्ये मलाईच होती ना, थोडस शेंगदाण्याचं मिक्स करून. तुझ्या बासरीचा आवाज आली नाही का सगळे नाक देवता कोणा रे, सकाळी घेतल्यापासून तेच चाललंय. बस आता नको दोघं पण सकाळी घेतल्यापासून नुसतं एकाची बारी झाली की लगेच दुसरा घेतोय लगेच लगेच चालू. ते एकच दिवस उद्या पडेल कुठेतरी कोपऱ्यात आहे ना, सुट्टी होती म्हणून ठीक आहे. त्या भैयाची केली मजा सगळ्यांनी. घरी आणून तोडून पण टाकली तिला बघा, प्लॅस्टिक लावून पॅक केले.
जाऊ द्या मग आता लगेच तोडली पण काहीतरी दुसरं लावा ना आज संडे नुसती क्रिकेट क्रिकेट आज लास्ट मॅच ना लास्ट आहे का हा म्हणजे इंग्लंड विरुद्ध लास्ट आहे फायनल सलाम काय बघा आवडलं असतं काय एवढं विशेष माझी बासुरीचा आवाज चांगला आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्स मध्ये सांगा कसा वाटला आवाज वाजवा येते की नाही मला हा